Hello students, the next and important point is the dimensions. We have to see what is the definition of dimensions, what is in by dimensions, and how to obtain the dimensions of a physical quantity. आता डायमेन्शनचा आपण आपल्या डे टू डे लाईफमध्ये काय आपण ह्याचा एक अर्थ घेतो आपण ते आपण दोन एक्झाम्पल बघू आपण. समजा तुम्ही एखादा प्लॉट परचेस केला असेल तर त्या प्लॉटचा नक्की साईज किती, तो किती लहान आहे किती मोठा आहे ह्याची आयडिया येण्यासाठी आपण साईज सांगतो. कशी सांगतो? 30 फीट बाय 40 फीट, म्हणजे ती लांबी 40 फूट आहे, रुंदी 30 फूट आहे. ह्याच्यावरून आपल्याला एक आयडिया येते की तो प्लॉट किती मोठा आहे, त्याचा विस्तार किती. ते आपण हे जे सांगितलं 30 फीट बाय 40 फीट हे झाले त्या प्लॉटचे डायमेन्शन्स. सिमिलरली तुम्ही समजा एखादा टँक बांधला, पाण्याचा वॉटर टँक, आणि त्याचा बेस कसा आहे, रेक्टँग्युलर बेस आहे त्याचा. तो पाण्याचा टँक किती मोठा आहे किती लहान आहे हे आयडिया येण्यासाठी आपण त्याचे डायमेन्शन्स सांगतो. म्हणजे ते आपण लेंथ, ब्रेड्थ आणि हाईट्स सांगतो. त्याच्यावरून आपल्याला तो टँक पाण्याचा किती मोठा आहे, त्याच्यामध्ये किती पाणी बसू शकतं याची आयडिया येते. सो हिअर लेंथ, ब्रेड्थ अँड हाईट आर द डायमेन्शन्स ऑफ द वॉटर टँक. थोडक्यात आपल्या डायमेन्शन्सवरून त्याचा विस्तार जे आपल्याला किती असू शकतो ह्याची आपल्याला आयडिया येते. त्याचप्रमाणे हिअर द डायमेन्शन्स ऑफ डिराइव्ड क्वांटिटी. नाउ वी नो दॅट द डिराइव्ड क्वांटिटी नेम इट सेल्फ. डिराइव्ड म्हणजे ह्याच्यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं, डिराइव्ड म्हणजे मिळवणे, प्राप्त करणे, निर्माण करणे. सो डिराइव्ड क्वांटिटीज आर ऑब्टेन्ड बाय द मेजरमेंट ऑफ one or more 7 fundamental quantities. Therefore, the unit of the derived quantity depends upon the unit of the fundamental quantities which are measured for this derived quantities. याचा अर्थ तुम्हाला जर एखाद्या डिराइव्ड क्वांटिटीचे जर तुम्हाला युनिट समजून घ्यायचं असेल तर वी मस्ट नो ऑन विच फंडामेंटल क्वांटिटी दिस derived quantity depends. Now there are 7 fundamental quantities. That means in short we can say that the physical world, म्हणजे पूर्ण physical quantities, all the physical world depends किंवा it has 7 dimensions. 7च का? Because there are 7 fundamental quantities. That means the dimensions of a derived quantity depends upon one or more fundamental quantities. हा त्याचा अर्थ झाला या ठिकाणी. आता आपण याची ॲक्च्युअल डेफिनेशन समजून घेण्यासाठी याची परत आपण काही एक्झाम्पल बघू, मगच आपण पुन्हा मग डेफिनेशन बघू. आता काल मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोणत्याही फिजिकल क्वांटिटीचे डायमेन्शन लिहिण्यासाठी आपण हे जे 7 फंडामेंटल क्वांटिटीज आहेत ह्यांचे आपण सिम्बॉल्स यूज करतो. जसं आपण काल बघितलं, लेंथसाठी L, टाईमसाठी T, माससाठी M, टेम्परेचरसाठी केल्विन, ह्या सिम्बॉल्सचा आपण यूज करतो. पहिला पॉईंट. नेक्स्ट पॉईंट, ज्यावेळेस आपण हे सिम्बॉल्स हे या प्रकारच्या स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये लिहितो, हे असे स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये, इथं बघा स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये, देन इट इंडिकेट दीज आर द डायमेन्शन्स. पुन्हा थर्ड पॉईंट, डायमेन्शन लिहित असताना हे जे सिम्बॉल्स आहेत L, M, T वगैरे त्यांच्यामध्ये आपण कॉमा देत नाहीत. ह्या ठिकाणी थोडी स्पेस ठेवून त्यांना लिहायचं विदाऊट कॉमा द्यायचा नाही. तिसरा पॉईंट, आता डायमेन्शन्स लिहित असताना तुम्हाला किंवा ऑप्टेन करत असताना वी मस्ट नो द फॉर्म्युला फॉर दॅट फिजिकल क्वांटिटी. मी तुम्हाला सुरुवातीला ह्या टॉपिकच्या इंट्रोडक्शनमध्येच जे आपल्याला आवश्यक फॉर्म्युले आहेत ते सगळे तुम्हाला मी फॉर्म्युले लिहून दिलेत आणि ते तुम्ही फॉर्म्युले सगळ्यांनी लर्न केले असतील याची मला खात्री आहे. या ठिकाणी हे फॉर्म्युले तुम्हाला लर्न असतील देन अँड देन ओनली वी कॅन ऑप्टेन ऑर वी कॅन राईट द डायमेन्शन्स ऑफ ए फिजिकल क्वांटिटी. नाउ लेट अस सी फर्स्ट एक्झाम्पल. बघा मी तुम्हाला काय काय सांगितलं, सिम्बॉल्सचा यूज करायचा या ठिकाणी. नंबर 2, सिम्बॉल जेव्हा तुम्ही हे स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये लिहितात दॅट इट इंडिकेट दीज आर द डायमेन्शन्स. नंबर 2, सिम्बॉल लिहित असताना मध्ये कॉमा द्यायचा नाही. आणि नंबर 3, तुम्हाला ज्या फिजिकल क्वांटिटीचे डायमेन्शन्स ऑप्टेन करायचे आहेत, मिळवायचे आहेत, वी मस्ट नो द फॉर्म्युला फॉर दॅट फिजिकल क्वांटिटी. लेट अस सी फर्स्ट एक्झाम्पल, दॅट इज द डायमेन्शन्स ऑर डायमेन्शन फॉर्म्युला ऑफ ॲक्सेलरेशन. ॲक्च्युली डायमेन्शन्स आणि डायमेन्शन फॉर्म्युला हे दोन्ही आपण एकच यूज करू शकतो या ठिकाणी, जरी दोघांमध्ये डिफरन्स असेल तरी. नाउ ॲक्सेलरेशन वी नो दॅट इट इज डिफाईन्ड ॲट द रेशो ऑफ चेंज इन व्हेलॉसिटी अपॉन टाईम. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं डायमेन्शन लिहिताना आपण चेंज हा शब्द लिहित नाही, नुसतं फक्त व्हेलॉसिटी लिहायचं.
आता मग ती व्हेलॉसिटी इनिशियल व्हेलॉसिटी असेल, फायनल व्हेलॉसिटी असेल, एस्केप व्हेलॉसिटी असेल, स्पीड असेल, ह्या सगळ्यासाठी एकच डायमेन्शन येतं. मागं चेंज लिहायचं नाही, कुठल्याही मागं असं प्रिफिक्स काही लिहायचं नाही या ठिकाणी. इनिशियल फायनल काहीच लिहायचं नाही. व्हेलॉसिटीमध्ये फक्त व्हेलॉसिटीच लिहायचं अपॉन टाईम. आता ह्या ठिकाणी टाईम ही फंडामेंटल क्वांटिटी, त्यासाठी आपला डायरेक्ट सिम्बॉल लिहिता इथं टी. परंतु व्हेलॉसिटी ही फंडामेंटल क्वांटिटी नाही. परत त्याचा आपला फॉर्म्युला लिहिला पाहिजे. नो व्हॉट इज व्हेलॉसिटी? डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. आणि अगेन दिस टाईम इज रिटर्न हिअर ॲज इट इज टाईम. माझे डायमेन्शन्स काय होणार मग? देअरफॉर द डायमेन्शन्स ऑफ ॲक्सेलरेशन आर, डिस्प्लेसमेंट म्हणजेच लेंथ, देअरफॉर L1, टाईम इंटू टाईम, टाईम स्क्वेअर, देअरफॉर इथं काय होणार मग हे टी स्क्वेअर, देअरफॉर 1 इन लेंथ डिवायडेड बाय 2 इन टाईम. आता ही जी क्वांटिटी आपण जर डिनॉमिनेटरमधून न्यूमरेटरमध्ये घेतली तर काय होणार? ह्याचा जो पॉवर जो प्लस आहे तो प्लसचा काय होणार? मायनस. मायनस असेल तर प्लस होणार. देअरफॉर द डायमेन्शन्स ऑफ ॲक्सेलरेशन आर 1 इन लेंथ, 0 इन मास अँड -2 इन टाईम. आता मी फक्त इथं मासच काय लिहिलं, टेम्परेचर काय लिहिलं नाही, बिकॉज मेकॅनिक्स हा जो पार्ट आहे फिजिक्सचा, म्हणजे मेकॅनिक्स म्हणजे काय? स्टडी ऑफ मोशन. या मेकॅनिक्स पार्टमध्ये जेवढ्या काही फिजिकल क्वांटिटी येतात, ऑल दीज फिजिकल क्वांटिटी डिपेंड्स अपॉन ओनली 3 फंडामेंटल क्वांटिटीज, दॅट इज लेंथ, मास अँड टाईम. देअरफॉर वी यूज ओनली द सिम्बॉल्स ऑफ लेंथ, मास अँड टाईम. सो दीज आर द डायमेन्शन्स. आता ह्या डायमेन्शन्स तुम्हाला नक्की कशाविषयी आयडिया येते? नंबर 1, ॲक्सेलरेशन डिपेंड्स अपॉन ओनली लेंथ अँड टाईम. का इथं मास 0 आहे. देन टू मेजर द ॲक्सेलरेशन वी हॅव टू मेजर द लेंथ फॉर ओनली वन्स. तुम्हाला फक्त लेंथ फक्त एकदाच मोजावं लागते. अँड टू मेजर द ॲक्सेलरेशन वी हॅव टू मेजर द टाईम 2 टाइम्स. इथं 2 आहे म्हणून. तर मागचं मायनस साईन काय इंडिकेट करतं? दॅट इन द फॉर्म्युला ऑफ ॲक्सेलरेशन, ॲक्सेलरेशनच्या फॉर्म्युलामध्ये टाईम ही क्वांटिटी डिनॉमिनेटरमध्ये येते, दॅट इज शोन बाय मायनस साईन. बरं, हा झाला एक पॉईंट. म्हणजे थोडक्यात आपल्याला काय समजलं? दॅट दिस डिराइव्ड क्वांटिटी ॲक्सेलरेशन डिपेंड्स अपॉन ओनली 2 फंडामेंटल क्वांटिटीज, लेंथ अँड टाईम. सो दिस इज द ॲडव्हान्टेज किंवा दिस इज द ॲप्लिकेशन आहे म्हणजे ॲडव्हान्टेज ऑफ ॲक्सेलरेशन. हे आपल्याला ॲक्सेलरेशनचं ॲडव्हान्टेज. त्याच्यावर आपलं काय समजतं? ऑन विच फंडामेंटल क्वांटिटी दिस डिराइव्ड क्वांटिटी डिपेंड्स. ऑल्सो वी कॅन फाइंड द युनिट ऑफ दिस ॲक्सेलरेशन, लेंथ अपॉन टाईम स्क्वेअर. लेंथ युनिट काय असतं? मीटर, टाईमचं सेकंद. So meter per second square. This is the another advantage. We can find or we can determine the unit. Now here next example, that is the force. Now the formula for force is mass into acceleration here. Therefore the dimensions of force are mass, 1 in mass, and acceleration चे dimension आता इथं आपण आत्ताच बघितले, that is 1 in length, 0 in mass and -2 in time. आता काय करायचं? ज्यांचा बेस सेम असेल ह्या दोन्ही ब्रॅकेटमध्ये त्यांचं ॲडिशन करायचं. इथं काय येणार मग? 1 in length, आपण लेंथ आधी लिहितोच. इथं पण ह्या दोघांचा बेस सेम आहे, m. ह्या दोघांच्या इंडायसिसची ॲड करायची. 1 + 0 1, दॅट इज 1 in mass आणि -2 in time. सो द डायमेन्शन्स ऑफ फोर्स आर 1 in length, 1 in mass and -2 in time. परत तुम्हाला मागच्या एक्झाम्पलसारखंच इथं ॲक्सेलरेशनसारखं तुम्हाला काय समजलं नक्की डायमेन्शन्सवरून? दॅट फोर्स इज अ डिराइव्ड क्वांटिटी whose measurement depends upon 3 fundamental quantity, length, mass and time. To measure the force we have measured the length and mass both once, दोन्ही एकदाच मोजलं. टाइम 2 times, टाइम आपण दोनदा मोजला. आणि मायनस आय इंडिकेट दॅट इन द फॉर्म्युला ऑफ फोर्स द टाइम इज इन डिनॉमिनेटर. त्याचप्रमाणे तुम्हाला युनिटविषयी काय सांगता येईल तुम्हाला फोर्सच्या? बघा, लेंथ एकदा आले म्हणजे लेंथचं युनिट काय असतं? मीटर, kg आणि पर सेकंड स्क्वेअर, दॅट इज मीटर kg पर सेकंड स्क्वेअर. पर का? इथं मायनस आहे म्हणून ह्यालाच आपण काय नाव दिलं इथं? न्यूटन. म्हणजे थोडक्यात तुम्हाला डायमेन्शन्सवरून तुम्हाला काय काय समजतं मग नक्की? नंबर 1, ऑन विच फंडामेंटल क्वांटिटी द डिराइव्ड क्वांटिटी डिपेंड्स अँड हाऊ टू ऑब्टेन इट्स युनिट, हे समजतं. आता आपण हे बघितल्यानंतर आता आपण त्याचं आता डेफिनेशन बघू. आपण तिसरं एक्झाम्पल आपण नंतर बघू. आपण what is the definition of here dimensions is like this. The dimensions of a physical quantity are the powers म्हणजे ह्या ठिकाणी इंडेक्स पॉवर, are the powers to which
द फंडामेंटल युनिट मस्ट बी रेज म्हणजे इन्क्रीज करणे. जसं इथं आपण इन्क्रीज केलं, इथं 1ने इन्क्रीज केलं, इथं 2ने इन्क्रीज केलं. दॅट मस्ट बी रेज कशा करता? इन ऑर्डर टू ऑप्टेन द युनिट ऑफ दॅट फिजिकल क्वांटिटी. मी परत रिपीट करतो. द डायमेन्शन्स ऑफ फिजिकल क्वांटिटीज आर द पॉवर्स. म्हणजे इथं जसं हे पॉवर आहे, इथं जसे हे पॉवर आले ते आर द पॉवर्स टू विच द फंडामेंटल युनिट मस्ट बी रेज. वाढवणे कशा करता? इन ऑर्डर टू ऑप्टेन द युनिट ऑफ दॅट फिजिकल क्वांटिटी. जसं मी तुम्हाला सांगितलं, मला ॲक्सेलरेशनचं युनिट काढता येतं, याटी मीटर पर सेकंड स्क्वेअर. फोर्स पण मला इथे युनिट काढता आलं, मीटर kg पर सेकंड स्क्वेअर. तर आपल्या ह्या पॉवरवर आपल्याचं युनिट काढता येतं. म्हणून आपण काय लिहिलं आहे? इन ऑर्डर टू ऑप्टेन द युनिट ऑफ दॅट फिजिकल क्वांटिटी. This is the definition of dimension. Now we will study one more example, that is power. परत तुम्हाला पॉवरचं डायमेन्शन्स काढण्यासाठी त्याचे फॉर्म्युले माहीत असणं आवश्यक आहे. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर पॉवर? वर्क डन अपॉन टाईम. परत टाईम ही फंडामेंटल क्वांटिटी, त्याचं मी डायमेन्शन ताबडतोब लिहू शकतो इथं. बट वर्क इज नॉट ए फंडामेंटल क्वांटिटी. परत वर्कचा काय फॉर्म्युला असतो? फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. आता फोर्सचं आपल्याला इथं माहिती आहे डायमेन्शन डायरेक्टली, मग तुम्ही तिथं डायरेक्ट फोर्सचे डायमेन्शन लिहायचे. डिस्प्लेसमेंट म्हणजे लेंथ, 1 इन लेंथ, आणि टाईमचं काय येणार? 1 इन टाईम. आता परत काय करायचं? मग सांगितल्याप्रमाणे ज्यांचा बेस सेम असेल त्यांच्या इंडायसेसचा सम घ्यायचा. म्हणजे काय येणार? मग इथं दोघांचा बेस सेम आहे, एल 1 + 1 2 इन लेंथ, 1 इन मास अँड -2 इन टाईम. आणि ही जे डिनॉमिनेटर आहे इथला तो न्यूमरेटरमध्ये घ्यायचा. त्याचा पॉवर काय येणार? मग प्लसचा मायनस. परत काय करायचं? ज्यांचा बेस सेम आहे त्यांच्या डायमेन्शन्सचा काय करायचं? त्यांचा इंडायसेसचा सम घ्यायचा. सो 2 इन लेंथ, 1 इन मास, -2 - 1 दॅट इज -3. सो दीज आर द डायमेन्शन्स ऑफ पॉवर. लक्षात तुमच्या या ठिकाणी. मग तुम्हाला ह्याचा प्रश्न काय असू शकतो या ठिकाणी? नंबर 1 असा असू शकतो, नंबर 1 मार्कासाठी, व्हॉट आर द डायमेन्शन्स ऑफ ए फिजिकल क्वांटिटी. नंबर 2 काय असू शकतो? 1 ऑप्टेन द डायमेन्शन्स ऑफ फिजिकल क्वांटिटी, म्हणजे अशा ऑप्टेन करणे या ठिकाणी. हा प्रश्न असतो 1 मार्काला. आणि थ्रू आउट 11वी आणि 12वीला जसं तुम्ही आता नवीन क्वांटिटी शिकत जाणार तसं नवीन तुम्हाला डायमेन्शन्स प्रत्येक वेळेस तुम्हाला लिहायचं असतं. अजून एक प्रश्न असा असतो अर्ध्या मार्काचा सुद्धा, की स्टेट द डायमेन्शन्स. फक्त डायमेन्शन सांगायचे, राईट फक्त हे सांगायचं फक्त फायनल या ठिकाणी. आणि तुम्हाला जो ऑप्टेन जर शब्द असेल तुम्हाला सगळं लिहायला पाहिजे. आधी फॉर्म्युला लिहायचा, परत प्रत्येकाचे डायमेन्शन लिहायचे, नंतर पण याप्रमाणे हे सगळे हे सिम्प्लिफाय करायचे. ह्याला 1 मार्क असतो. ऑप्टेन जर शब्द असेल तर, स्टेट असेल तर डायरेक्ट फायनल फक्त सांगायचे फक्त, ह्याला अर्धा मार्क असतो फक्त. लक्षात या ठिकाणी हे. सो देर आर मेन इम्पॉर्टंट पॉईंट्स. इज नंबर 1 व्हेलॉसिटी म्हणल्यानंतर काय येत असतं? मग सगळे व्हेलॉसिटी आले या ठिकाणी. इनिशियल असेल, फायनल असेल, हे सगळं आलं ह्या ठिकाणी. त्यामुळे तुम्ही मागचं चेंज असेल हे विचारात घ्यायचं नाही. दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे फोर्सवर बऱ्याच फिजिकल क्वांटिटी अवलंबून आहे. म्हणजे बऱ्याच फिजिकल क्वांटिटीच्या फॉर्म्युल्यामध्ये फोर्स येतो, पॉवरमध्ये येतो, वर्क डनमध्ये येतो, प्रेशरमध्ये येतो. त्यामुळे तुम्हाला फोर्सचे डायमेन्शन माहीत असणं हे आवश्यक आहे या ठिकाणी. सो लर्न द डायमेन्शन्स फॉर फोर्स. थँक्यू.